चढवले ए तकडे धर रे कॅमेरो चड्डी घालताना तू राहा ना या घालून येतं कडसून इतकी लाज वाटतात आपण हई यायचं नाही थैसून तुका थंय येऊचा नाचाचा त्या का फुगडी घालूची मग हा आणि त्याच्यावर पुष्पा फुगडी घालताय बघा मी घाली तू घाल तर तुका आधी येतात काय तू आधी काय काय येतात नाही तुका अशा जाऊचा नाही पण येत असला तर सांग ना ह्या गाली ताग अरे गप ना कशी आहे बटना मगेला आधी पॅन्ट घाल. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो काय म्हणतास, कसे आहात? मस्त मजेत ना? हे बघा पाटात पाणी पण नाही आणि इकडे आबान वाटतं भात कापूक पण सुरुवात केल्यान. खरोखरच कापता जोरच केल्यान तो बघा. बाकी काय म्हणतास, व्हिडिओ आवडतात की नाही? जरा आबाचे घेऊ जरा गजली बघूया मोब दिवसांनी. या बा काय सांगतो दी आता काय तर सुपारी का सुपारी मारण्याचेत माझ्या. कसा कापतास तर बघू गेलोय. खयच्या पद्धतीत नवीन पद्धत बिद्धत का आणलं अशी तर कापूची यायच्या दांड्यान जोडूक सुरुवात करायची. थोडे वांडे रिसर्च करत ना हातात घेऊन नाहीतर का हा काय पण त्याचे नाश्ता आलो ना माका वाटलं नाश्ता झालं अजून माणसांची हजेरी लागायची म्हणजे अजून माणसं होय तो मग काय ठेवीत नाहीस तू पुरा करून टाकतेल चाली. नेरी खाऊन घेई पान खातस तू. नेरी ना कवगी नाही म्हणजे स्पेशल आहे काहीतरी म्हणजे काय नाही स्पेशल करूचा होतो डेट हाऊस करून आहे खेळ काय आता सो आमच्याकडेच काम धरत का पैसे देऊ होय असा काय ह्या काय फुगड्या काय फुगड्यांची ही नाही व्हिडिओ काय नाही 1 किलो तो पहिलो सगळे लगेच बघतात कोणत लोक बघूक नको नाही बघू कोणी. आणि त्या राण्यान बघल्या तो 100% बघायला राहणार नाही. रोज यूट्यूबचा काहीतरी ह्याचा म्हणून बघणार होता आपल्या कोकण ह्याचा तसं टी व्हीवर बघतो. तू पण आता मग स्मार्ट टी व्ही घेऊन टाक. माका नको हेच बघूक नाही का मोबाईलवरच लावायचो. ह्या टी व्हीवर नाही लागावं. ह्या टी व्हीवर आता होयचो कापतास तो. तर मित्रांनो आबाचे गजाले झाले. पुणग्याकडे जाऊया वाईट जरा पुणग्या बघूया काय करतात. आणि वाईट जरा नंदनची गडबड असतली शाळेतली त्यामुळे चला तर पुणग्याकडे काढूया. वरात ढोरादी खय गेली पण खातस काय का सांग हां माहिती का घेऊ कोणाचो हे बाबा हय काय नाही आमच्याकडे. अरे थांब काठी घेईन मी. हां गप्र वगैरे एका वास कसलो येईल माझ्याकडे. अरे थांब असं काय
तिच्या डोक्यावर परिणाम नाही ना झाला. हो केव्हा? अरे काटी थांब. खै गेलं का? खै गेलं म्हणजे अच्छा का? काय सांगता? अरे काय रे? बटाटी फ्राय? शाळेत तुला बटाटी फ्राय आहे. ह्याच्यातला त्याच्यात नको करू. असं काय करत? घोडो झालं. घोडो काय तो? गाडा उठी का? घोडं वाटत नाही. ही कसली भोपळ्याची? तो बारकवतो तो की डोरारी सोडणारे नाही कामा नाही होत. करतस काय? नाश्ता आलो नाही अजून. नाश्ता काय नाही. तकडे जामशनकरांच्या थंय तुका बोलावले नाही भात कापू. मी चांगलं आहे त्यांना नाही येत. मी सांगले नाही मी नाही येत रे. तू सांगायच्याबद्दल मीच सांगलंय. हाच म्हणतोय मग. अच्छा काय डोळे मिनमिनाक तुझे नाव अलाउन्सिंग करीत होतं. पुष्पा गाडी कुठे असेल तर तिला नाचण्यासाठी यावे. हे घ्या ताबडतोब घ्या. कोणा का? आमका नको का? तर नेरी खाऊन घे बरं. आपला नेरी बिरी खायची, शाळेत जायचा, झोपायचा, तरी शाळेत जा, पुन्हा घरा घ्यायचा, दुपारी यायचा, झोपायचा आणि जायचा. काय रे? असं काय ताट राहू जरा सरळ सरळ. हां वाकडा किती आहे रवलं दात काढून. अरे इकडे डाळ पण चालू हो. तिरपळाकडे चुलीत घालशील तर कल्याण करशी तिरपळांचा. तिरपळा नको दाखवू. उद्या माझ्याकडे मागती बघा तिरपळा. एवढीशीच गावली. ते गुच्छ लावलेलं होतं त्या काकीन ती कसं नाही त्यातलं गुच्छातलं दी माका दोन तिरपळांचं गुच्छ घेऊन आली. गो ते पुडी येत तू काय गावली? काय केलं ती? नशीब ती काय ती तिरड्याची हे बिया. तिरड्याचे बिया आहेत ते. चाय होई तर हवी तर सांग नाही तर रव. चाय द्यावा. अरे मगाशी नाही म्हणून सांगलं. ही फुकणी या नाही घराकडे पियालाही नाही त्यामुळे लक्षात नाही राहिला मला. पियालस की नाही पियाला तुका माहिती. नरक नाही चाय दे. नेरी खाल्ली ती चाय नाही पियाला. देव तू काय बाबा ते आगव पेटत नाही. पेटत नाही म्हणजे झाली ती ना फुकणी आपट. फुकण्यात कचरो चोंदली आहे ती. आता काय ठेवूचं याच्यावर? कसं काय करतो? आमचा काम कर. वाजले किती ते बघ आणि मग मग या कर तुझी नाटका. नाटका म्हणजे नाटकी आहे हो. किती वगैरे करतास किती तू बघ आठच लवकर. काय टाइमपास फुल टाइमपास चाललो. फुल टाइम मग तू जा शाळेत. एक तू तू टाइमपास करून काय नाही शाळेत बसा सांगते आता. तू खूप भजी बिजी लागतं शाळेत जाताना. होय हौशिक तुझ्या लागत म्हणून सांगतो. तू दिलं आयन दिल्या हाऊस तुझी भजी नाही तर शाळेतच जाईन. माझा भजीच लागत पण आता मी खायचं. तो कुत्र टमी टमी तो का शाळेचं टायमिंग 10:30. सोप्या सोप्या येत आहे. चढ घालून येतात काय नाश्ता. असं काय ना अरे शर्ट चढवले. शर्ट
ए तकडे कर रे कॅमेरो चड्डी घालताना तू राहा ना या घालून येतं कडसून इतकी लाज वाटतात आपण हई यायचं नाही थैसून तुका थंय येऊचा नाचाचा त्या का फुगडी घालूची मग हा आणि त्याच्यावर पुष्पा फुगडी घालताय बघा मी घाली तू घाल तू कधी येतात काय माका नाही तू आधी काय काय येतात नाही तू कशा नाही जाऊचा जाऊचा नाही पण येत असला तर सांग ना ए घाल बटना मगे लाव ह्यो इलो तवसे ह्यो घाली ताग अरे गप ना कशी आहे बटना मगे लाव आधी पॅन्ट घाल गावलो नाही घाल पण तुका नाचा येता काय सांग माका नाही जाऊचा मला येता काय सांग सांग मा काय नाही येता तुका फुगडी घालू घेत नाही तुका नाचाक येत नाही कायच तुका जमत माका नाही नाही जमत माका उत्तरं देऊची लागतात सगळ्यांका तुका अरे कालचो व्हिडिओ तुझ्या गावान बघितल्यान की नाही करंजन नाही हे नी ते आजानी बघले नी मुंबईचे खयचे ते बापांच्या मामांनी तरी फोन केला नी कोणाला वाशिंग बांधतात पण तुका वाशिंग बांधूच्या व्हिडिओ ता बावल्यात पुन्हा लग्न हो सांग पोरगी बघलास का म्हणून विचारायचा ना आधी पॅन्ट कशी लावायची म्हणजे थांब उठ दाखवते रे का पॅन्ट कशी लावायची ती दाखवते अरे पॅन्ट लावू बक्काला लावू दाखवते रे का कसा लावू माहित नाही तुम्ही दाखवित नाही एक बक्काला घेऊन जा रे गाव नाकाशी येत नंतर आई या पटकन 10 वाजले तुझं थोबड दिसत नाही ना थांब जरा थांब बघ या अडकवचा पट्टो पण लावूक देत नाही तो साधूशा आता तुमका कामा दोघांका काय ना आता ते बसान गजाले ते बसान टाइमपास करीत राहायचा आमका जाऊन सासू तकडे बेनतावर आणि ती इकडे ह्या करत कोयती नाही आमच्या आईनी दोघांनी कोणी कोयत नाही कोयत्या हाताने बेना ना मग ती केली बेनता कोयती आमचा आमचं कोयतरी आमका नाही कोय तुम्ही घेऊन जा तुम्ही कोयता देत नाही म्हणजे विचार करा सांग ना सासू तकडे मारता मर तुम्ही का गपचूप खाली सावळीतास शा नाव खराब केलंस पुष्पा पुणग्याचं जाऊन दे पुणग्या तरी डाळ ढवळता आपली त्याच्यात तू गावपरी आयता घेऊन जा दुकान दुकान म्हणजे उत्तर म्हणजे तू प्रश्नच विचारणार तशी उत्तर द्यायचीच तू काय पण करून पुणग्या एका वाक्यात देतात तू एका वाक्यात देत नाही तुका थोडक्यात प्रश्न विचारलेला त्याचं उत्तर दे नाही माका नाही द्यावचा कशाक देऊचा नाही पण देऊचा कशाक नाही आता सांग नाही द्यावचा जातं भात कापू काबाकडे जा गो मी नाही मोरो आहे तुझं उजुळात नको ते काळ होता काय टाकलं धिंड काढा त्याची जाऊन देत तो पुसाचो पाटी पुसाचो टाकलाय ने काय दुसरं म्हणजे 4 रुमाल लागतात पाटीपुरसा पाटी डस्टर घेऊन देवा ते काही तो स्पंज तो दरवाजा खाली लावलेलो होतो प्लॅस्टर एवढं करतो मोठं असे तेव्हा जाऊन दे घेऊन चल शाळेत पोचवते मी तुका चल काढते तुका कवडा ककडच्या पावडर बघ काय आहे ती ही बघ एक तोबड पांढरा एक तोबड काळा चल चल एक काढूया वाटे करते वाटे आता पुणे कडसून जाणार नाही तकडनं मिरवणूक काढते ना म्हणजे इरड भर काम तुझी अरे बाबा काठी उलटी काठी काल पेचली डोरांका मारताना चला पुण्या शाळेत चल पुण्या चल तेव्हा गेलंच नाही ना तेव्हा पळालच ना शाळेतून आता तुझी काढतोय मिरवून शाळेतून पळायला मुस्काट पडून काहीतरी बोललो असतो पावसा अनुभव काढ द्या नको बाबा माका सर्दी जामच झाली आहे तेव्हा शाळेत जाऊ नको होताना तुका पुण्य थांब आत्ता तुझं करते बरोबर तुका शाळेत नेऊन पोत्ता करून येते खया तो उसा नको कितीशी होत गोंडो मोठोच जाम झालो कोळसा खालाव तर सर्दी होत
माका सर्दी होत नाही. तू चल मी खाते तू खाऊन जर व्हाय तर कापता अर्धा खाऊ जरासा दे बारकेसा. काकडी कोवळी कोवळी काकडी आणि नंदनची शेंडी वाकडी. पकडसून चल पाय कसून दुखत. हा मग चल खायसून नाही काठी चल हडी चल. छगण्यांची नाहीत ना ते काढली असती. छगनं तकडे बघितली माका सांगत. अरे तो औषध घुसलेशे वाटत. चला शाळेत कोण कोणाक पोचवता. हिच्याकडे दप्तर द्यायचा. पुष्पा दप्तर बिप्तर घेऊन चलता तुझा. या बाटली फक्त तोच लगायचा. काय रे मी काय घरा माझी डोरा बघूची. आता तरी जातास की गजाले. आम्ही डोरा बघून येते. तर मित्रांनो सकाळी सकाळीच गजाले झालेले आहेत. सकाळीच म्हणजे 10 वाजले. नंदन शाळेत गेलो. त्याच्यापासून पुणग्या पण गेला. आणि आपली ढोरा बघूया खरं ती. नाहीतर गडप होतात ती मधीच. परवाच्या रोज गडप झाली. मध्येच पळतात आताशी. आणि गाठी चढा नाहीरा नौक होता पुणग्यांची. घंटेचा आवाज येता म्हणजे होत गाय तर हा. बाकीची बघूया कळत ती. चला तर मग आता पुढे बघूया काय कार्यक्रम आहे तो. कार्यक्रम म्हणजे कामं आधी मेन बघू होईल काय ती. नाही तर ह्या गजाल्यांच्या वानगडीत कामात तशीच रवतात. माका गाळी मिळतात चांगले. चला तर मग आम्हा इथेच. ही बघा काय घाटी आहे बघा पुणग्यांची. होत वरती होत.